तर दादरच्या बालमोहन विद्यालयामधील ईव्हीएम हे 20 मिनिटं बंद होतं। ईव्हीएम बंद असल्यामुळे मतदानाची वेळ वाढवण्यात आलेली आहे। मतदानाची वेळ ही 20 मिनिटांनी वाढवलेली आहे। बटन दाबलं जात नसल्यामुळे ही संपूर्ण प्रक्रिया ठप्प झालेली होती। राज ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबियांना याच ठिकाणी त्यांचं मतदान केंद्र आहे आणि इथे सकाळी 20 मिनिटं ईव्हीएम बंद होतं आणि त्यामुळे गोंधळ झालेला होता। मतदारांना त्या ठिकाणी 20 मिनिटं वाट पाहावी लागली, तात्काळत राहावं लागलं। तर अनेक ठिकाणी मतदान प्रक्रिया खोळंबल्याच्या घटना समोर येऊ लागल्यात। ईव्हीएम बंद पडलेला आहे। दादरमधील बालमोहन विद्यालयामध्ये देखील असाच प्रकार घडलाय। ईव्हीएम 20 मिनिटं बंद होतं। ईव्हीएम बंद असल्यानं मतदानाची वेळ वाढवण्यात आलेली आहे। आता मतदानाची वेळ ही 20 मिनिटांनी वाढवली गेलेली आहे। बटन दाबलं जात नसल्यानं ही प्रक्रिया ठप्प झालेली होती आणि याच मतदान केंद्रावर राज ठाकरे आणि त्यांचं कुटुंब मतदान करणार आहे।